डिक्की ओपन कर वरती. सुमूर्ता सावधान रजवदनमचिन्त्यन्ते क्षरौषन्त्रिनेत्रं गृह्योक्ते मधुवरकपूजनकला अन्तःपटनादेधा दृष्टान् दृष्टवधूवरान् करणे दोघे कराविमुखी वाजन्ते बहुगर्वदान करणे कुर्याच्चरा मङ्गलं सुमूर्धा तदेव लग्नं masih kagak ya lagi. Baru bikinnya. Pos mungkin ada. Kalau pos kan tidak.
कोण आहे घ्या दिबा कोण असता का हात लावून घ्या लक्षात घ्या घ्या दिबा क्या बाय कथा नमस्कार करतो आणि जीव शरद शताम मी बाकीच्या डाऊन काढूया बदनाभी सुभगे साजीव शरदः क्या बाय आता नमस्कार कर मंगल दंदनाने नभृत जीवन हेतना कंठे पश्यामि सुभगे साजीव शरदः शतम् म्हातार घाल म्हणून जा खाबार अरे अक्षरा मी आमच्या त्याच्या हाती लक्षात म्हणला ते कश घालता ते गरम आशिल्लो आमगे न्हंयची उदक थंड जावपाक जाय तो जाय दोघांच्या दोळ्यांक उदक जाय गो एक काम कर कितें खबर आसता ऑफर वयल्यान घेवपाचो ऑफर पंचान घेवपाचो हांव जर सांग सद्या ओके आतां फाटल्यान दिवपा कट्टी दिवपाक एक हो पंचान दिवपाचो पंचान राव हार मरे जाल्यार राव गडबड करनाका राव सांग तुका जालो चल तो घे तूं घे चल आरोणा शकून दिवो आरोणा होत न्हू मगो हाँ पहले अरे जाओ अरे जाओ apa wawilan ke oi
Jadi apa ilmu ya? Nah, pakai porsi nih kadang ada apa ya? trade lupa aja nih nggak ada aku gitu. थोडे काटले ना आपण चालू आता घास काढा आणि घाल घाल तू पहिली घाल किती चुकलेल्या माझ्याकडे माहिती आहे तुला हा तू किती चुकलेल्या माझ्याकडे माहिती आहे ती देण्याकडे दे चालेल चालेल काय हाती घाल मयूर नामने श्रीधर कन्यार्थिने वराय शांत वस्तु शांति पुष्पे वधुपुत्रमुचार्य
मातसो बोवाळ करत नवरीकर आवाज लावणी दोन्ही साईडीन आवाज आमच्या नानपर्यंत ओढून हाडपाचो वड दे आणि वड प्रथम पदी द्विपदी त्रिपदी चतुष्पदी पंचपदी षष्ठपदी राव आकाश मोठ्या दे मोठ्या दे वड लेकर आवाज सुना रहे लेकर नवरीकर आवाज पडे उडप ना शिकाव ऐकून गो त्याका पळय तू आज चुकल दवरलो डिस्टर्ब करता हय म्हणल्यार मी काडना रा पडतो जमलं हां त्याका पळय ना दोन्ही हात गोष्टी काय ना डाव्या हाताला